गाणी मृदुंगाणी मूर्तिजापूर नगरी दुमदुमली. श्री पितांबर महाराज गुरुश्री गजानन महाराज संस्थान कोंडली तालुका मानोरा जिल्हा वाशिम कोंडली येथून गेल्या 4 वर्षापासून पायदळवारी श्री क्षेत्र गजानन महाराज शेगाव येथे निघते. आज ही पायदळ दिंडी मूर्तिजापूर मध्ये मुक्कामी येतात. पालखीमध्ये पांढरेशुभ्र वस्त्र परिधान केलेले 300 वारकऱ्यांनी आपले टाळ आणि मृदुंगाच्या आवाजांनी मूर्तिजापूर नगरवासियांना मंत्रमुग्ध केले. ही पालखी दत्त मंदिर भवानीनगर येथून पोळा चौक टांगा चौक महाराजा चौक मेन रोड मार्गे संतोष गणेशे यांच्या हॉटेल देवावर विश्रांती करून शेगाव नगरीकरिता रवाना झाली. बघूया पालखीची काही दृश्य. जय पितांबर. श्री संत पितांबर महाराज गुरु श्री गजानन महाराज संस्थान क्षेत्र कुंडोली येथील गजानन महाराजांचे पट्टशिष्य श्री संत पितांबर महाराज यांची पालखी दिंडी सोहळा आज मूर्तिजापूर शहरामध्ये दाखल झालेला आहे. शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज यांच्या एकूण जीवनातील महत्वाच्या 21 मोठ्या चमत्कारापैकी एक 12व्या क्रमांकाचा मोठा चमत्कार म्हणजे वळालेल्या वृक्षाला श्री संत पितांबर महाराजांनी श्री संत गजानन महाराज यांच्या कृपेने वाळलेल्या वृक्षाला पालवी फोडली होती. आणि प्रिय शिष्यापैकी एक श्री संत पितांबर महाराज होते. शेगाव वरून श्री संत पितांबर महाराज गुरु श्री गजानन महाराज यांच्या आज्ञेनुसार कुंडोली येथे आले आणि त्यांच्या भेटीसाठी त्यांचे शिष्य शेगाव येथे जात आहेत. ही पालखी गुरु शिष्य भेटीचा सोहळा म्हणून आमच्या सर्व परिसरामध्ये प्रसिद्ध आहे आणि पालखीमध्ये जवळपास 300 वारकरी आहेत. महाराजांच्या कृपेने सर्वजण गजाननमय होऊनच श्री संत गजानन महाराजांच्या भेटीकरता निघालेले आहे. जय गजानन जय पितांबर.